राजकुमार खोडा, मंगलदीप, बेळगाव हे आपले गोवेंकरांचं खडे बाजारमध्ये आमचं शॉप आहे बेळगावमध्ये. आणि हे नामांकित गोव्यामध्ये पूर्वीपासून आमचे कस्टमर येतात इथं आणि लग्न सराईसाठी एक जी व्हरायटी आम्ही देतोय आणि स्पेशली गोवेंकरांचा टेस्ट तो खास करून सगळ्यांना पसंत पडतोय आणि रेग्युलर येतात कस्टमर आपले गोव्याचे लग्न सराईसाठी. आणि एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व तऱ्हेचं कापड, जेंट्ससाठी कुर्ता पायजामा, शेरवानी, लेडीजसाठी साडी, चुडीदार, मुलींसाठी चुडीदार वगैरे सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला मिळतं. आणि हे एक नामांकित शोरूम आता फार फेमस आता आणि होत आहे आणि रेग्युलर कस्टमर आपले वाढत आहेत गोव्याचे वगैरे. 200 रुपयापासून साडी ते लगभग 10-12 हजार 15 हजारची पण साडी आमच्याकडे सिल्कचं आहे. आणि एक नवीन म्हणजे आम्ही आता एक सिल्कचं नवीन डिपार्टमेंट आम्ही आता सुरू केलेलं आहे सेकंड फ्लोअरमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व तऱ्हेचे सिल्क साड्या तुम्हाला आता मिळत जाणार आणि हे तुम्हाला फार आकर्षण करणार हे नक्कीच आहे. व्हरायटी म्हणजे मध्ये कांजीवरम आहे, प्युअर सिल्क आहे, सॉफ्ट सिल्क आहे, सर्व टाईपच्या फॅन्सी साड्या आहेत, सर्व वर्कच्या साड्या आहेत. म्हणजे कमी रेटपासून ते उंची रेटमध्ये सर्व तऱ्हेचं तुम्हाला एकाच ठिकाणी तुम्हाला काम होऊन तुम्ही निवांत तुम्ही घरी जाऊ शकता आपली खरेदी करून. जेंट्ससाठी पण टोटल रेंज आपल्याकडे आहे. 3rd आणि 4th फ्लोअर टोटल जेंट्ससाठी आहे. 4th फ्लोअर आपला जो शेरवानी आणि कुर्ता पायजामा जो डिपार्टमेंट आहे तो अगदी वेगळाच आहे. टोटल फ्लोअर त्याला आम्ही दिलेला आहे. परत आपलं पॅन्ट आणि शर्टसाठी फॉर्मल आणि कॅज्युअल दोन्ही टाईपची व्हरायटी तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व तऱ्हेचं म्हणजे मिळू शकतं. प्लस आपल्याला जे गिफ्ट देण्यासाठी देवपात जे आपलं शर्ट पॅन्टचे जे पॅकेट असतात ते पण आमच्याकडे उपलब्ध आहेत. 250 रुपयापासून तुम्हाला शर्ट आणि पॅन्टचं पॅकेट, सियाराम, रेमंड्स अशा चांगल्या कंपनीचं माल आपल्याला मिळू शकतो. आणि निवांत आपल्याला खरेदी करून त्यानंतर खरेदीच्या नंतर आपल्याला गिफ्ट खजाना पण आमच्याकडे कायम 12 महिने आमचा एक प्रोव्हिजन आहे, ज्याच्यामध्ये 10,000 पासून लग्न सराईसाठी 10,000 पासूनची खरेदी तुमची झाली की तुम्हाला गिफ्ट खजाना मिळतो. ज्याच्यामध्ये परत तुम्हाला आम्ही जे एक आयटम असतं असं नाही, प्रत्येक स्लॅबमध्ये 4-4 आयटम आहेत आमच्याकडे गिफ्ट खजानामध्ये, ज्या आपल्या ज्या आवडीनुसार आपण ते गिफ्ट खजाना ते मिळू शकता. खरं रेट एकच असतो, खरं क्वांटिटी आम्ही आणि रेट रिझनेबल होलसेल रेटप्रमाणे आम्ही सगळा माल देतोय. आणि तुम्ही जे कंपॅरिझन पण करू शकता मार्केटमध्ये. आमच्याकडे साडी घेण्या पहिला तुम्ही मार्केटमध्ये पण एकदा तुम्ही कम्पेअर करा, नंतर तुम्ही या, तर तुम्हाला समजेल की काय डिफरन्स आहे. ॲज पर द म्हणजे जर शॉप्स आम्ही बघितले ना तर मंगलदीपमध्ये रेट वाईज आणि क्वालिटी वगैरे असं साडीची बघायला गेला की तुम्ही खूप सुंदर आहे. आम्ही दुसरीकडे सुद्धा शॉपिंग केलेली आहे, बट तिकडचं प्राईस आणि इकडचं प्राईस बघितलं की खूप डिफरन्स वाटतो. आणि प्राईस वाईज आम्ही इथं कमी रेंजमध्ये चांगल्या साड्या घेऊ शकतो. आणि सांगायला गेलं की त्याची व्हरायटी म्हणा किंवा ॲज पर कितीही प्रकारच्या व्हरायटीज तुम्ही इथं मिळवून घेऊ शकता. आणि क्वालिटी वाईज पण सगळं चांगलं आहे. कसंही आम्ही मेंटेन ती साडी वापरू शकतो, कितीही वर्ष ठेवू शकतो. ॲक्च्युली तुम्ही कसं वापरू शकता त्याच्यावरच आहे. खरं ॲज पर अदर शॉप्स मला हेच प्रिफर असं वाटतंय. थँक्यू.
आपल्याला हे होतं ना तुमचं एक्सप्लोसिव्ह याचं होतं विमलचं होतं त्यावेळी पासून आम्ही येत होतो अगदी अगदी क्वालिटी आणि कॉम्पिटेटिव्ह रेट्समध्ये फार कॉम्पिटेटिव्ह आहे व्हरायटीमध्ये आहे फार आहे व्हरायटीचं काही प्रॉब्लेम नाही आजपर्यंत काय डिफेक्ट वगैरे काय नाही आता 15-20 वर्षापर्यंत सांगतो मी तुम्हाला गोष्ट आजपर्यंत काय प्रॉब्लेम आला नाही की माझे फ्रेंड्स वगैरे सगळं आम्ही येतो मी आल्यामुळे ओके. ते आम्ही नियरली म्हणजे आम्ही जास्त आता कारवार साईडला पण असतो कारवारमधनं गोव्यामधनं सगळे आमचे फ्रेंड्स वगैरे मी आलो तर ते पण येतात हा म्हणजे इथं आम्हाला माहीत नव्हतं हे दुकान तेवढं फर्स्ट टाईम आले मी पण माझ्या मैत्रिणीला विचारून इन्क्वायर करून आलो तर इथं बघितलं खूप व्हरायटीज आहेत खूप कलेक्शन आहेत म्हणजे आणि छान छानपैकी हे कुठले पण मी घेऊ शकतो आणि रेंज पण कमी आहे म्हणजे आता लो मिडल ह्याच्यामध्ये पण येऊन खरेदी करू शकतात छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे आता यूज केल्यावर आणि समजणार कसं काय मग नंतर आणि घेऊ शकतो आणि नेक्स्ट टाइम यूज करून नंतर आणि बघू शकतो आहे छान आहे